नमस्कार, सर्वमत बुलेटिन मध्ये आपले स्वागत। आज 20 जून 2020 सकाळचे 7 झाले। जिल्ह्यातील ठळक घडामोडी। 90 कोटी रुपयांचे थकित कर्ज व त्यावरील 3 वर्षांच्या व्याज वसुलीसाठी राहुरी येथील तनपुरे सहकारी साखर कारखान्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा जिल्हा बँकेचे चेअरमन सीताराम पाटील गायकर यांनी दिला आहे। कारखाना व्यवस्थापनाने बँकेशी केलेल्या कराराची पूर्तता केलेली नाही, उत्पादित साखर साठा बँकेच्या ताब्यात दिलेला नाही, अन्य मार्गाने मिळणारे उत्पन्नही बँकेच्या कर्ज खात्यात भरलेले नाही, यामुळे बँकेच्या एनपीएमध्ये वाढ झाली आहे असे गायकर यांनी म्हटले आहे। आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेल्या टीकेनंतर महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी पलटवार केला आहे। विरोधी पक्षनेते असताना राधाकृष्ण विखे यांना मुख्यमंत्र्यांच्या पाया पडताना मी पाहिले आहे, त्यांनी माझ्यावर टीकेचा प्रयत्न करू नये असा टोला महसूल मंत्री थोरात यांनी लगावला आहे। त्यांचा शब्दप्रयोग ते विरोधी पक्षनेते असलेल्या काळासाठी अधिक योग्य ठरतो असेही ते म्हणाले। करोना संकटाच्या पार्श्वभूमीवर शिक्षण हक्क कायद्यांतर्गत आरटीई प्रवेश प्रक्रिया यंदा शाळा स्तरावर राबविली जाणार आहे। यासाठी आवश्यक कागदपत्रांची पडताळणी देखील शाळा स्तरावर होणार आहे। 24 जून पासून ही प्रवेश प्रक्रिया सुरू होत आहे। जिल्ह्यात शुक्रवारी आणखी दोघांना करोना लागण झाल्याचे समोर आले। श्रीगोंदा येथील दाम्पत्याचा अहवाल पॉझिटिव्ह आला आहे, त्यामुळे जिल्ह्यातील बाधितांचा आकडा 276 वर पोहोचला। सध्या जिल्ह्यात 34 सक्रिय रुग्ण आहेत। शुक्रवारी 13 रुग्णांनी करोनावर मात केली, त्यामुळे करोनामुक्त झालेल्यांची संख्या 233 झाली आहे। दिल्ली येथील तबलिगी जमातीच्या कार्यक्रमात सहभागानंतर 29 परदेशी नागरिक नगरमध्ये दाखल झाले होते, त्यांच्यावर पोलिसांनी एप्रिल महिन्यात कार्यवाही केली होती। न्यायालयाने या परदेशी नागरिकांना जामीन मंजूर केला आहे। खटल्याचा निकाल होईपर्यंत देश सोडून जाता येणार नाही असा आदेश न्यायालयाने दिला आहे। अकोले तालुक्यातील राजूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दहशत निर्माण करणाऱ्या 3 सराईत गुन्हेगारांना हद्दपार करण्यात आले आहे। हे 3 सख्खे भाऊ आहेत। नगर जिल्ह्यासह शेजारील सिन्नर, इगतपुरी व शहापूर तालुक्यातून त्यांना हद्दपार केल्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षकांनी बजावले आहेत। श्रीरामपूर शहरातील वेस्टर्न अपार्टमेंटच्या फ्लॅटमधील वीज चोरी केल्याप्रकरणी माजी नगराध्यक्ष अनिल कांबळे यांच्यासह दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे। दरम्यान हा गुन्हा राजकारणातून प्रेरित असल्याचे कांबळे यांनी म्हटले आहे। नेवासा येथील श्री मोहिनीराज ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थे 16 लाख रुपयांच्या अपहार प्रकरणी 15 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे। दोघांना अटक झाली, त्यांना न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे। या होत्या ठळक घडामोडी। सविस्तर बातम्यांसाठी वाचत राहा दैनिक सारोमत किंवा भेट द्या देशदूत .com या संकेतस्थळाला। नमस्कार।